नमस्कार. पीयू फिल्म्समध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, पाऊस आणि कविता यांचं एक आगळं वेगळं नातं आहे आणि म्हणूनच पावसावर कविता व्हाव्यात असं स्मिताच्या मनात आलं आणि आपण सर्वांनी ती कल्पना उचलून धरलीत. स्मिता, एक भाग करणार होतो आपण, बघता बघता दुसरा केला, तिसरा केला आणि आज चौथ्या भागात आम्ही शूटिंग करत आहोत. काय वाटतंय स्मिता तुला? खूप छान वाटतंय. खरं तर माझ्या मनात ही कल्पना आली आणि तुम्ही ती उचलून धरली. आणि मुख्य म्हणजे पाऊस आणि निसर्ग, तेव्हा पावसाच्या कविता निसर्गाच्या सान्निध्यात करायला हव्यात असं माझ्या मनात आलं. मी सहज बोलून दाखवलं आणि तुम्ही लगेच त्याला इतका पाठिंबा दिला, सहकार्य केलं आणि त्यामुळे हे इतकं सगळं छान झालेलं आहे. आणि या सगळ्यांचा भरभरून जो प्रतिसाद मिळाला ना, तोही अवर्णनीय असा होता. म्हणजे कवी, कवयित्री सगळ्यांनी जोरदार कवितांचा पाऊस आपल्या या पीयू चॅनल्सवर पाडलेला आहे. येस येस. मग आता पहिली कविता कोणाची? पहिली कविता अर्थातच सेलिब्रिटी कवी, गीतकार प्रसाद कुलकर्णी. ऐकूया. येस. घन बरसे मन तरसे तन माझे जळते रे, घन बरसे मन तरसे तन माझे जळते रे, अन रात भरी दर्द उरी याद तुझी छळते रे. मातीचा गंध कथे तुझी माझी प्रीत इथे, मातीचा गंध कथे तुझी माझी प्रीत इथे, अन विव्वळ अति व्याकुळ आभाळ ही रडते रे. श्रावण घन अति ओले वेलींना ऋतू आले, श्रावण घन अति ओले वेलींना ऋतू आले, तुझ करिता ही पतिता ऋतू सोबत फुलते रे, आणि घन बरसे मन तरसे तन माझे जळते रे. चंद्राचे रूप हसरे कौलारा तुन उतरे, चंद्राचे रूप हसरे कौलारा तुन उतरे, त्यात उभी तुझीच छबी रोज रोज फसते रे. घन बरसे मन तरसे तन माझे जळते रे, रात भरी दर्द उरी याद तुझी छळते रे. पाऊस कोसळायला लागला की सगळ्या सृष्टीत चमत्कार तर होतोच. ही पानं, फुलं सगळी अशी टवटवीत तर होतातच, पण तितकाच बदल माणसाच्या तनामध्ये आणि मनामध्ये सुद्धा होतो. पाऊस बाहेर पडत असतो, पण आत बसून माणसाच्या मनामध्ये तो पाऊस बघत असताना आठवणींचा पाऊस सुद्धा कोसळत असतो. असाच एक पाऊस आपल्यासाठी घेऊन येत आहेत शुभदा मित्रगोत्री. नमस्कार, मी शुभदा मित्रगोत्री. पाऊस आठवांचा ही माझी कविता सादर करते. मास हा आषाढ आला दाटले कृष्ण मेघ, मास हा आषाढ आला दाटले कृष्ण मेघ, आवासून करी प्रतीक्षा धरतीची हरेक भेग. तृष्णाही मिटवायाला रिमझिमल्या पाऊस धारा, तृष्णाही मिटवायाला रिमझिमल्या पाऊस धारा, मन मनातला अननाचे फुलवूनी मोर पिसारा. वाऱ्याच्या झुळुकी संगे, वाऱ्याच्या झुळुकी संगे मृद्गंध मंद दरवळला, मन मनास मोहवणाऱ्या हसऱ्या सरिया आल्या. टप्पोरे थेंब सरींचे, टप्पोरे थेंब सरींचे धरतीला घट्ट बिलगले, ती तृप्त तृप्तची झाली उदरात बीज अंकुरले, ती तृप्त तृप्तची झाली उदरात बीज अंकुरले. झरझरल्या पाऊस धारा, झरझरल्या पाऊस धारा, नवचैतन्य सळसळले, अन वृक्ष वल्लरींना हिरवे पालव आले. आकाशी रंगला खेळ सतरंगी इंद्रधनुचा, आकाशी रंगला खेळ सतरंगी इंद्रधनुचा, मन चिंब हिरवे झाले पाऊस आठवांचा. त्या पाऊस धारे संगे, त्या पाऊस धारे संगे कुणी हळूच भेटून गेले, त्या पाऊस धारे संगे कुणी हळूच भेटून गेले, ओलावून तिच्या मनाला जणू अलगद झुलवून गेले, ओलावून तिच्या मनाला जणू अलगद झुलवून गेले. ती आठवी तिच्या सख्याला, ती आठवी तिच्या सख्याला त्या झेल तरी रिमझिम धारा, ती आठवी तिच्या सख्याला
त्या झेलते रिमझिम धारा, हळुवारच छेडित राही हृदयी स्मरणांच्या तारा, हळुवारच छेडित राही हृदयी स्मरणांच्या तारा, हृदयी स्मरणांच्या तारा. धन्यवाद. आत्तापर्यंत आपण मराठी कविता ऐकल्या, पण संगीताला आणि भावनेला भाषा नसते. आता आपण एक हिंदी गझल ऐकूया. बादल देख बरस गया, अब आसमान ही बाकी है. बादल देख बरस गया, अब आसमान ही बाकी है. कल रात घर भी बह गया, बस मकान ही बाकी है. चारों ओर बहुत कुछ बचा हुआ दिख तो नहीं रहा, कहीं गुबार के ऊपर दिख रहा सामान ही बाकी है. आफात की बरसात सब साफ कर देती है, सुना है. किसी और नाव, किसी और शमशान ही बाकी है. कहते हैं कभी समंदर की अमीरी हुआ करती थी, वहां जहां पर सिर्फ सूखा रेगिस्तान ही बाकी है. कहो तो पंखों की ताकत दिखा दूं उड़ान लेकर, मुझे आजमाने की खातिर एक तूफान ही बाकी है. बादल देख बरस गया, अब आसमान ही बाकी है. कल रात घर भी बह गया, बस मकान ही बाकी है. आत्ता ही गझल ऐकल्यानंतर तुम्हाला एका गोष्टीची आठवण आली असेल. कुसुमाग्रजांची कविता कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, आठवली ना? म्हणजे एकच भावना किती विविध पद्धतीने कवी व्यक्त करत असतात. आपण आपल्या मित्रांबरोबर, सवंगड्यांबरोबर वाढत असतो, ते आपल्याबरोबर मोठे होत असतात. आणि आपला सखा म्हणजे पाऊस, त्याच्याही बरोबर आपण खेळत बागडत मोठे होत असतो. आपण जसं मोठे होतो तसं आपलं पावसाशी वागणं बदलतं आणि पाऊससुद्धा आपल्याबरोबर मोठा होतो. त्यामुळे त्याचंही आपल्याबरोबरचं वागणं हे वाढत्या वयाबरोबर बदलतं. बघूया वाढत्या वयाबरोबर पाऊस आपल्याशी कसा वागतो आणि आपण त्याच्याशी कसे वागतो. काव्यवर्षा या कवितेच्या कार्यक्रमात मला आता संधी मिळालेली आहे आणि मी आहे संध्या परब, ज्यांची मी कविता आज या ठिकाणी वाचणार आहे. त्या आपण म्हणूया प्रसिद्ध ख्यातनाम कवयित्री आहेत स्वाती शृंगारपुरे. त्यांच्या कवितेचा विषय आहे पाऊस मनात साठलेला. बालपणीचा पाऊस मला हवा हवासा वाटायचा, चिमुकल्या माझ्या छत्रीवर थेंबा थेंबाने साठायचा, चिमुकल्या माझ्या छत्रीवर थेंबा थेंबाने साठायचा. हळूच छत्री भिरकावून मी नाचे साचलेल्या पाण्यात, मी नाचे साचलेल्या पाण्यात. आणि पाऊस बरसे माझ्या ओठावरल्या गाण्यात, आणि पाऊस बरसे माझ्या ओठावरल्या गाण्यात. तारुण्यात पाऊस मात्र अंग अंग भिजवायचा. भिजवतानाच डोळ्यात माझ्या संगीत स्वप्न सजवायचा. एका छत्रीत आम्ही दोघे, पाऊस खट्याळ तेव्हा वाटायचा. थांबा जरा, परत एकदा बोलते मी. एका छत्रीत दोघे आम्ही, पाऊस खट्याळ तेव्हा वाटायचा. धुवाधार बरसून माझ्या अंगोपांगी दाटायचा, धुवाधार बरसून माझ्या अंगोपांगी दाटायचा. प्रौढत्वात आता पाऊस जबाबदाऱ्याने वाकलाय, खूप बरसायचं असून सुद्धा बंधनामध्ये झाकलाय, खूप बरसायचं असून सुद्धा बंधनामध्ये झाकलाय. सांज वेळी पण जीवनाच्या सुखावणारा असेल वारा, इंद्रधनुचे रंगमणी अन संतृप्तीच्या रिमझिम धारा. धन्यवाद मला संधी दिल्याबद्दल. असं म्हणतात मनुष्य प्राण्याला फार इगो असतो, पण मनुष्य प्राण्यालाच असतो असं नाही, तर प्राणी मात्रांना सुद्धा असतो.
पण कवयित्री चक्क म्हणतीये पावसाला इगो आहे आणि तो त्याचा दुखावला गेलाय. कमालच आहे नाही. ऐकूया. जवळी सांगना दादा कुठे ग हरवला, येतास गावी माझ्या वाट कसा हा विसरला. ज्येष्ठ मृगही आसुसले वर्षानंदा भेटण्या, आभाच रे ही सज्ज झाली जळी नाव सोडण्या. व्याकुळले मी ही दादा काळजी ही वाटते, चिंब भिजल सिंचनी कधी शांत होऊ वाटते. लहरी आहे बंधू माझा तेवढाच प्रेमळ, म्हणून रागावले तरी सोसते विरहाची झळ. नको शालू हरदरी मध कंच हिरवी शाल दे, अनमुखी साऱ्या जीवांच्या गच्च भरली कणस दे. गळा भेट बरस बरस नखशिखांत तृप्ती दे, तरुणी वाद करतण्याच जासू ठेव हिमीकडे. सोड पण रे लहरी बाणा घोर जीवाला होऊ नको, मीही चुकले तरी मजला अशी शिक्षा देऊ नको. ऋचा सुटते तुझ्या स्मरणी मला नाती आठवे, फक्त शब्दांनी मनवणे हेच मजला रे रुचे. विनवणी माझी तुझ्या हृदया प्रती पोचली ना, उद्या तू येतोस नक्की स्वागता सज्ज राहू ना, स्वागता सज्ज राहू ना, स्वागता सज्ज राहू ना.